तर बहिणीच्या लग्नाचे पैसे जमवण्याकरिता निघालेल्या भावाचा मुंब्रा रेल्वे अपघातात दुर्दैवी मृत्यू झाला। राहुल गुप्ता असे या तरुणाचे नाव असून त्याच्या लहान बहिणीच्या लग्नाचे पैसे जमवण्याकरिता तो निघालेला होता। राहुल गुप्ता हा दररोज दिवा ते मुंबई असा लोकल प्रवास करायचा। तो मुंबईतील एका स्टेशनरीच्या दुकानात कामाला होता, मात्र रेल्वे अपघातात त्याचा मृत्यू झाला। राहुलच्या बहिणीला मदत करणार असल्याचं आता एकनाथ शिंदेंनी म्हटलंय। या लाडक्या बहिणीचा लग्नासाठी तो भाऊ निघाला, त्याचा अपघाती मृत्यू झाला। हे दुर्दैव आहे, खरं म्हणजे ही दुर्दैवी घटना आहे, अतिशय दुःखद घटना आहे। परंतु आम्ही त्यांच्या कुटुंबाच्या सोबत आहोत। त्यांच्या जे काय पुढचं जे त्यांचं मंगलकार्य असेल, जे काही कार्य असेल, त्याला कुठेही काही कमी पडणार नाही, ही काळजी आम्ही घेऊ। तर आता या राहुलच्या बहिणीला एकनाथ शिंदे मदत करणार असल्याचं कळतंय।